ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौकुळ हे निसर्ग संपन्न गाव असून चौकुळ पठार नैसर्गिक खजिन्यानं संपन्न आहे. चौकुळ येथील सड्यावर जात डॉक्टर ऋतुजा कोलते, प्रभू खानोलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोच नावाच्या वनस्पतीचा शोध लावलाय. त्यामुळे चौकुळच्या सड्यावर निसर्गाचं दुर्मिळ असं रहस्य उलगडलंय. डॉक्टर ऋतुजा कोलते, प्रभू खानोलकर आणि त्यांच्या सहकारी राहुल प्रभू खानोलकर, प्रभा पिल्ले, डॉक्टर शरद कांबळे, डॉक्टर जनार्दनम, डॉक्टर ज्ञानशेखर यांनी गेली 8 ते 9 वर्ष या वनस्पतीचे सातत्यपूर्ण निरीक्षण केलं. चौकुळच्या सड्यावर आढळलेली कोच ही एक अत्यंत दुर्मिळ आणि धोक्यात आलेली वनस्पती असून या वनस्पतीला लेपेडॅगॅथिस क्लावाटा असं नाव आहे. आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटनेच्या यादीत समाविष्ट असलेल्या प्रजातीला स्थानिक बोलीभाषेत कोच असं म्हणतात. पश्चिम घाटातील सड्यांपुरतीच मर्यादित असलेली ही प्रजाती प्रथम 1851 साली एन.ए. डॅल्झेल यांनी चोरला येथील सड्यावर नोंदवली होती. त्यानंतर तब्बल 166 वर्षांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौकुळ येथील सड्यांवर डॉक्टर ऋतुजा कोलते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही वनस्पती पुन्हा शोधून काढली. या शोधामुळे या दुर्मिळ प्रजातीवर सखोल अभ्यासाची नवी दारे उघडली आहेत. गेली 8 ते 9 वर्ष या वनस्पतीचे सातत्यपूर्ण निरीक्षण करण्यात आलंय. या अभ्यासातून एक अत्यंत महत्त्वाचा निष्कर्ष पुढे आलाय. ही मोनोकार्पिक प्लॅटेशियल प्रवृत्तीची वनस्पती आहे. या वनस्पतीचं वैशिष्ट्य म्हणजे एका ठिकाणची सर्व झाडे एकाच वेळी फुलतात. फुलांपासून तयार झालेल्या बिया परिपक्व झाल्यानंतर सर्व झाडं मरून जातात आणि त्या बियांपासून नवीन रोपं उगवतात. पूर्ण वाढ झाल्यावर अनेक वर्षांनी पुन्हा एकदा सामूहिक फुलोरा दिसतो. हीच वैशिष्ट्यपूर्ण प्रवृत्ती कारवी आणि बांबूच्या प्रजातींमध्येही आढळते. संशोधकांच्या निरीक्षणानुसार नोव्हेंबर 2016 मध्ये चौकुळ येथील कोचची सर्व झाडे एकाच वेळी फुलली होती. त्यानंतर 2017च्या पावसाळ्यात ही झाडं मरून नवीन रोपं तयार झाली. तब्बल 7 वर्षांच्या कालावधीनंतर नोव्हेंबर 2024 मध्ये पुन्हा एकदा फुलोरा दिसून आला. या महत्त्वपूर्ण संशोधनाची नोंद जर्नल ऑफ थ्रेटन्ड टॅक्सा या आंतरराष्ट्रीय संशोधन नियतकालिकात करण्यात आली आहे. लेपिडॅगॅथिस कुळातील बहुतांश प्रजाती प्रदेशनिष्ठ असल्यानं अशाच प्रकारची मोनोकार्पिक प्रवृत्ती इतर प्रजातींमध्येही आढळण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे वनस्पतीच्या जीवनचक्राचा अधिक सखोल अभ्यास आणि दीर्घकालीन निरीक्षण आवश्यक असल्याचं मत अभ्यासकांनी नोंदवलंय.